नमस्कार, मी सुप्रिया. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिळ्या चपातीपासून झटपट आणि क्रिस्पी नाश्ता. मी एका बाउलमध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. तो शिमला मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. सर्व भाज्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्येच 1 चमचा मसाला, हा घरगुती मसाला आहे, आणि अर्धा चमचा हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ, 4 चमचे बेसन घालून घेते. हा नाश्ता अगदी पोटभरीचा आणि झटपट बनून तयार होतो. अगदी थोडंसं पाणी घालून मी हे छान मिक्स करून घेते. पाणी थोडंच घालायचं, कारण भाज्यांनाही पाणी सुटतं. आपण त्याच्यामध्ये मीठ घालतो, त्याच्यामुळे भाज्यांना पाणी सुटतं. मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे. अगदी 2 ते 3 चमचेच मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. शिळी चपाती आपण अशीच खाण्यापेक्षा तिचा आपण एक वेगळा आणि झटपट असा पदार्थ बनवणार आहोत, आणि खायलाही छान स्वादिष्ट लागतो. भाज्या तर आपल्या घरी असतातच ह्या, त्याच्यापासूनच आपण हा पदार्थ बनवणार आहोत. मी इथे शिळी चपाती घेतलेली आहे, तिला एका डब्याने कट करून घेते. बाकीची चपाती आपण भाजी बरोबर खाऊ शकतो, ती फेकायची नाही. मी माझी चपाती कट करून झालेली आहे. आता मी त्याला सॉस लावून घेते. आपल्या घरी सॉसेस असतातच. मी सर्व सॉसेस जमा केलेले आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस, सोया सॉस, चिली सॉस, ग्रीन चिली सॉस. तुम्ही चपातीला पिझ्झा सॉस किंवा टोमॅटो सॉसही लावू शकता. आता मी जे फिलिंग तयार केलेलं आहे ते चपातीला लावून घेते. आपल्याकडे जेवण शिल्लक असतंच, चपाती तर असते. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी अगदी झटपट हा पदार्थ नाश्त्याला बनवू शकता. आणि मुलांना तर चटपटीत खायला खूपच आवडतं, त्याच्यामुळे अगदी सहज आणि पटकन आपण हे बनवून देऊ शकतो. आता मी याच्यावरती चीज किसून घेते. मी गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता. त्याला थोडंसं तूप लावून ते चमच्याने पसरवून घेते, आणि त्याच्यावरती आपले शिळ्या चपातीचे मिनी पिझ्झा ठेवून घेते. आपण हीच फिलिंग वापरून 3 पदार्थ बनवणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूर्ण स्लो गॅसवरती आपण हे पिझ्झा 4 ते 5 मिनटं वाफवून घेणार आहोत. आपले हे शिळ्या चपातीचे क्रिस्पी पिझ्झे बनून तयार आहेत. इथे मी चपातीच्या एक बाजूलाच फिलिंग भरून घेतलेली आहे, आणि ती चपाती दुमडून घेतलेली आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवून घेते, आणि 2 मिनटं एक साईडने आणि 2 मिनटं दुसऱ्या साईडने यांना छान वाफवून घेते. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे, आणि क्रिस्पीही बनलेले आहेत. थोडं वरून तूप घालून घेते. हे आपले मस्त क्रिस्पी असे टाकोज बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर कलर आलेला आहे, आणि चवीलाही तेवढेच टेस्टी आहेत.
आपण आता हीच फिलिंग वापरून तिसरा पदार्थ बनवून घेणार आहोत। मी चपातीवरती फिलिंग ठेवून घेतलेली आहे, पण मी त्याच्यावरती चीज वापरलेला नाही आहे। हे पण आपण दोन्ही बाजूने छान झाकण ठेवून 2-2 मिनटं सेकवून घेणार आहोत। हे एक साईडने छान भाजलेले आहेत। आता मी दुसऱ्या साईडने त्यांना छान भाजून घेते। मी थोडं तूप याच्या बाजूने सोडून घेते। परत एकदा झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घेते। तुम्ही बघू शकता ही आपली रेसिपी मस्त बनून तयार झालेली आहे। मी हे प्लेटमध्ये काढून घेते। तुम्ही बघू शकता आपण एकच फिलिंग वापरून 3 वेगवेगळ्या टाईपचे पदार्थ बनवून घेतलेले आहेत। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद। आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।